सो जस्ट इमॅजिन संध्याकाळची वेळ आहे, थंडीचे दिवस आहेत, तुम्ही बाल्कनीत बसलेला आहात, स्वेटर घातलेला आहे, यू आर एन्जॉईंग द वेदर आणि आता काहीतरी गरम प्यावंसं वाटतंय. चहा आणि कॉफी तर आपण नेहमीच पितो, आज काहीतरी वेगळं होऊ दे. सो आज आपण हॉट चॉकलेट करूया आणि हॉट चॉकलेट बरोबर एक ट्रेडिशनल जिंजर ब्रेड कुकी करूया. नमस्कार, मी शेफ सिद्धार्थ वडावकर तुमचं स्वागत करतो माझ्या कुकिंग चॅनलवर, ज्याचं नाव आहे सीझन्ड बाय सिद्धार्थ. आज आपली क्रिसमस रिलेटेड दुसरी रेसिपी आहे हॉट चॉकलेट आणि ट्रेडिशनल जिंजर ब्रेड कुकी. लेट्स सी हाऊ टू मेक. तर आता आपण जिंजर ब्रेड कुकी ह्याची प्रोसेस बघूया. त्याकरता मी एक पॅन इथे घेतलाय, तो मी आता गॅस चालू करून ह्याच्यामध्ये घालणार आहे मध आणि साखर. आता हे आपल्याला गरम करायचंय, ही साखर या मधामध्ये वितळेपर्यंत. हे मिक्सचर आता गरम झालं, साखर विरघळली, तर गॅस कमी करूया. आणि ह्याच्यात घालूया बेकिंग सोडा. आता इथे अशी टिप देतोय की तुम्हाला बेकिंग सोडा घातल्यानंतर हे मिक्सचर असं बबल होणार, व्हॉल्यूम वाढणार, त्यामुळे मोठं पातेलं द्या. बघा बबल झालेलं आहे. आता गॅस बंद करूया आणि ह्याच्यात घालूया बटर. हे बटर आपल्याला ह्याच्यात मेल्ट करायचंय. आणि आपल्याला ह्याच्यात घालायचे अर्ध अंड. हे मी मिक्स केलं. याची कन्सिस्टन्सी साधारण अशी दिसते. आता ह्याच्यात आपण ड्राय इन्ग्रेडियंट्स घालणार आहोत. आता ह्याच्यात घालूया मैदा, मीठ, जिंजर पावडर. आणि हे चाळून घ्या. आता इलेक्ट्रिक बीटरच्या हुक अटॅचमेंटनी आपण हे ब्लेंड करणार. याचा एक डो बनवायचा आहे आपल्याला. आता हे आपण त्या मैद्याच्या बाउलमध्ये काढूया आणि जरा ह्याला मळून घेऊया की ह्याचा डो तयार होईल. आता जर तुम्हाला वाटलं हे खूप लूज आहे, थोडासा मैदा तुम्ही अजून ह्याच्यात घालू शकता, जस्ट डस्टिंगसाठी म्हणून हे एकत्र घ्यायला, आणि असा डो तुमचा तयार होईल. हा आपला डो ट्रेडिशनल जिंजर ब्रेड कुकीसाठी तयार झालेला आहे. आता एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये किंवा क्लिंग फिल्ममध्ये रॅप करून हा फ्रीजमध्ये ठेवा साधारण 20-25 मिनिटासाठी, हे बटर परत सेट होण्यासाठी. तर हा आपला डो तयार झाला आहे. हा असा पार्चमेंट पेपरवरती तुम्ही ठेवा, त्याच्यावरती अजून एक पार्चमेंट पेपर ठेवा आणि हा आता लाटून घ्या. झाला. हा साधारण 5 mm थिकनेसचा ह्याला आपण रोल केलेला आहे. आता असा कटर घेऊन किंवा एखादी वाटी घेऊन आपण ह्याचे शेप्स कापून घेऊया. हे बघा, साधारण असे या थिकनेसचे झालेले आहेत.
तर हे मी हे ट्रान्सफर करतोय. कुकीजला प्री हिटेड अवनमध्ये 175 डिग्री सेंटीग्रेडला 10 मिनिटासाठी बेक करा. कुकीज जोपर्यंत बेक होत आहेत तोपर्यंत आपण हॉट चॉकलेटची प्रोसेस चालू करूया. त्याकरता दूध पॅनमध्ये घ्या. त्याच्यात घालूया साखर, कोको पावडर, दालचिनी आणि व्हॅनिला एसेन्स. आणि आता हे गरम होऊ दे. स्टेप 2 ऑफ दिस रेसिपीसाठी एक आपण पातेलं घेतलं ज्याच्यात गरम पाणी आहे. त्याच्यावरती मी हे बाउल ठेवतोय. सो हे फक्त स्टीम मला या बाउलच्या खाली लागली पाहिजे. यात आपण हे कापलेलं डार्क चॉकलेट घालूया आणि जेवढं डार्क चॉकलेट आहे त्याच्या अर्ध आपण याच्यात फ्रेश क्रीम घालूया. आणि आता हे आपल्याला या स्टीममध्ये मेल्ट करायचं आहे आणि मिक्स होऊन द्यायचं. हे आता चॉकलेट आणि क्रीम मेल्ट होऊन हे झालंय आपलं गनाश. तर हे मेल्ट झाले. आता गॅस करा बंद. बघा आता हे दूध, कोको, शुगर हे सगळं मिक्स झालंय छान. शुगर त्याच्यात डिझॉल्व्ह झाले, कोको पण डिझॉल्व्ह झालंय, लम्प्स नाही राहिलेत. हा दालचिनीचा फ्लेवर सगळ्या दुधामध्ये उतरलेला आहे. आणि आता या मिक्सचरमध्ये आपण हे डार्क चॉकलेट आणि क्रीम आता हे याच्यात घालतोय. आणि आता हे छान मिक्स करून हे पण गरम करूया आणि ह्याच्यातले लम्प सगळे काढूया. हे गनाश घातल्यामुळे हे जी ड्रिंक आहे हे नेक्स्ट लेवलला जाणार आहे आणि हे एकदम रिच डार्क चॉकलेट होणार आहे. आता कुकीज अजून थोड्या गरम आहेत. सो सांभाळून हा जो पेपर आहे हा मी एका वायर रॅकवरती असं ठेवतोय आणि या कुकीज मी अशा उलटून थंड करायला ठेवणार आहे. मला गरम लागलं तर हातामध्ये ग्लव्स किंवा एखादा दुसरा चमचा वगैरे वापरा. आपलं हॉट चॉकलेट पण आता तयार झाले. हे जे गनाश घातलेलं याच्यामध्ये हे मेल्ट झाले आणि आता फक्त आपल्याला एकच स्टेप करायचे ते म्हणजे हे गाळायचं आहे. आता हे स्ट्रेन केलेलं हॉट चॉकलेट गरम गरम एका मग मध्ये घाला. लुक एट दॅट. आपल्या कुकीज पण आता थंड झाल्यात. या आता आपण एका प्लेटमध्ये काढून ठेवूया आणि स्टोर करायसाठी एअर टाईट डब्यामध्ये काढून ठेवा. यू सी दिस नाईस गोल्डन ब्राऊन आणि परफेक्टली बेक्ड. सो आमच्या क्रिसमस सिरीजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्की सांगा आणि कमेंट्समध्ये हेही कळवा की तुम्हाला अजून कुठच्या रेसिपीज बघायला आवडतील ते. सो आता थंडी अजून वाढत चाललेली आहे. आपलं हॉट चॉकलेट लवकरात आता घेऊया आणि तुम्हाला ह्याचा फीडबॅक सांगूया. फक्त एवढंच लक्षात ठेवा, शेअर इट विथ समवन यू लव्ह. See you.